मध्य प्रदेशात कप सिरपमुळे 20 बालकांचा मृत्यू झाला होता आणि या घटनेनंतर महाराष्ट्रात देखील अन्न आणि औषध प्रशासन विभाग सतर्क झाला। अन्न व औषध प्रशासनाकडून भंडाऱ्यात औषध विक्री करणाऱ्या दुकानांची तपासणी करण्यात आली। यात डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय कप सिरप देणाऱ्या 3 विक्रेत्यांवर कारवाई देखील करण्यात आलेली आहे। मध्य प्रदेशमध्ये झालेलं आहे प्रकरण ते कोल्ड रिलीफ कप सिरप होता, त्याचा साठा आपल्या भंडारात आलेला नाही म्हणून आम्हाला काही भेटला नाही स्टॉक। परंतु आणखी 2 कप सिरप होते, रेसिपी फ्रेश आणि रियल लाईफ। त्याच्यात रेसिपी फ्रेशची 38 बॉटल्स आम्हाला भेटली आहे आणि त्याचा स्टॉक आम्ही प्रतिबंधित केलेला आहे। किती दुकानदारांना नोटीस केलेली आहे? आतापर्यंत मागच्या 4 दिवसात आम्ही 8 किरकोळ विक्रेत्यांचं इन्स्पेक्शन केलेले आहे आणि त्याच्यात 7 यांना नोटीस पाठवलेली आहे।